ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बिसीबेले भात कसा बनवायचा ते बघतोय. कर्नाटकची डिश आहे ओरिजिनली. बिसी म्हणजे साधारणपणे गरम आणि बेले म्हणजे लेंटिल्स, म्हणजे हे जे डाळ आपण यूज करतो त्याला बेले म्हणतात. म्हणजे गरमागरम भात, भरपूर भाज्यांचा वापर या भातामध्ये होतो आणि थंडीसाठी मस्त अशी रेसिपी आहे. मल्टी स्टेप प्रोसेस आहे. ट्रॅडिशनली जी करतात ती खूप अवघड प्रोसेस आहे. मी थोडीशी सोपी करून दाखवते. ट्रॅडिशनली करतात त्यामध्ये डाळ सेपरेट शिजवतात, भात सेपरेट शिजवतात, भाज्या सेपरेट शिजवतात, त्यानंतर ते सगळं एकत्र करून त्याला बरोबर टेम्परिंग फोडणी देतात. पण आज थोडीशी सोपी प्रोसेस करते मी. तर कुकरमध्ये आपण 1 कप तांदूळ घेऊया. हा सुरती कोलम तांदूळ मी इथे घेतलाय. यामध्ये अर्धा कप डाळ घालायची. तर ही तूर डाळ इथे घेतली. पाव कप तूर डाळ आणि पाव कप मूग डाळ घेतली तरी चालेल. यामध्ये पाणी घालायचं भरपूर आणि ही डाळ आपण आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. 3 ते 4 वेळा. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झालं की यामध्ये 4 कप पाणी घालायचं. पाणी थोडंसं जास्त घालायचं, रात्र भरपूर घालायचं. यामध्ये आता स्लाइस केलेला कांदा घालूयात आपण. टोमॅटो. आता झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवर 3 शिट्ट्या आपण करून घेणार. आता आपला भात बनवून होता, आपण मसाला बनवूया. पण मसाल्याचा विषय निघालाय, तर आपले जे मसाल्याची कॉन्टेस्ट आहे ते आपण पूर्ण वीक रन करतो. सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यान जर तुम्ही मसाला ऑर्डर केला तर तो ऑर्डर नंबर खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा किंवा madhurajrecipe@gmail.com ला कळवा. दर आठवड्यात शेवटी म्हणजे शनिवारी जे लकी ड्रॉ काढण्यात येईल आणि विनर अनाउन्स करण्यात येतील. 3 विनर असतील आणि प्रत्येक विनरला एक रेसिपी बुक मिळेल. त्याचबरोबर मधुराज रेसिपीचा सिक्रेट मसाला मिळेल आणि आणखी एक सिक्रेट गिफ्ट मिळेल. सिक्रेट गिफ्ट काय आहे ते मिळाल्यानंतर कळेल, पण ते युजफुल असणार आहे तुम्हाला. सो आता काय करायचं, आता बिसीबेले भातसाठी एक स्पेशल मसाला पावडर येते, ती आपण करतो. बाजारामध्ये विकत मिळते ते वापरलं काहीच हरकत नाही, पण मी घरी बनवते. तर त्यासाठी 1 चमचा आपण चणा डाळ घेतो. 1 टेबलस्पून किंवा 1 मोठा चमचा म्हणू शकतो. त्यानंतर अर्धा चमचा उडदाची डाळ, 1 चमचा मोठा चमचा अख्खे धने. आता इथे कमी प्रमाणात करतो त्यामुळे मी सगळे एकत्रच ड्राय रोस्ट करते. 1 छोटा चमचा जिरं, त्यानंतर दालचिनी छोटा तुकडा. दालचिनीचा वापर कमी करायचा. खूप घातलं दालचिनी तर त्याचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग रिलीज होतो मसाल्यामध्ये. 3 ते 4 आपल्याला काळी मिरी हवी. 3 ते 4 लवंगा. सुक्या लाल मिरच्या, तर इथे मी बेडगी मिरची घेतली आहे. रंग छान येतो आणि त्याचबरोबर हे तिखटही नाही. कढीपत्त्याची पानं 8 ते 10 आणि 1 चमचा सुकं किसलेलं खोबरं. आता हे मिक्स करायचं आणि लो टू मीडियम हीटवर 3 ते 4 मिनिट. आहा, हे फ्रेश स्पाइसेस आपण जे भाजून घेतो त्याचा सुवास इतका सुंदर येतो, खमंग येतो. वा. आता हे हलकसं भाजून झालं की गॅस बंद करायचा आणि यामध्ये आता आपण 1 अर्धा चमचा मेथ्या घालतोय. मेथ्या आधी नाही घालायच्या कारण मेथ्या पटकन करपतात आणि मग त्याचा कडवटपणा उतरतो. जी काही ही तव्याची हीट आहे किंवा बाकी लेंटिल्सची हीट आहे ती या मेथ्या भाजण्यापुरती पुरेशी असते, त्यामुळे मेथ्या सगळ्यात शेवटी घालायच्या. आता हे हलकसं थंड करून याची पावडर करून घेऊया. आता हा बिसीबेले भात मसाला बनवून तयार आहे. रंग बघू शकता, खूप सुरेख आहे, जबरदस्त. आता काय करायचं, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं. यामध्ये चिंच गुळाचा कोळ घालायचा 1 4 चमचे. 2 गुटूक चिंच घेतली, म्हणजे साधारण 2 चमचे चिंच घेतली तर त्यामध्ये 1 चमचा गुळ घालायचा.
हे ॲक्च्युली पटकन करायचं असेल तर गूळ आणि चिंच एकत्र करून एखाद मिनिटभर मायक्रोवेव्ह करायचं, थंड झालं की मॅश करायचं. चिंच गुळाचा कोळ पटकन तयार होतो मायक्रोवेव्हमध्ये. आता यामध्ये हा आपण जो मसाला बनवून घेतला हा घालूया. ऑलमोस्ट सगळा मसाला लागणार आहे. मिक्स करून घेऊया. आता इथे 1-3 शिट्ट्या होईपर्यंत हा डाळ, तांदूळ आणि भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या. मस्त व्यवस्थित शिजलंय हे तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, यामध्ये मी भाज्या घातल्याने शिजताना, कारण मग भाज्या पूर्ण मॅश होऊन जातात, ओव्हरकुक होतात. आता यामध्ये भाज्या घालायच्या. यामध्ये श्रावणी घेवडा आहे अर्धा कप, त्याचबरोबर गाजराचे तुकडे आहेत आणि मटार 1 कपभर मटार. हा ताजा मटार मी इथे घेतला. मिक्स करूयात भाज्या. यामध्ये तुम्ही हवं तर बटाटा घालू शकता आणि नवलकोलचा एक वापर केला जातो बिसीबेले भात बनवताना, तर नवलकोल असेल तर नवलकोलही वापरू शकता तुम्ही. आता हे जे आपण मसाला बनवून घेतलाय मिश्रण, हे घालूयात यामध्ये. मिक्स करूया मस्त. आणि आता झाकण लावून फक्त 1 शिट्टी काढून घेऊया. हे मीडियम हीटवर फक्त 1 शिट्टी काढून घेतली. आहा, रंग जबरदस्त आलाय, तुफान मस्त. आणि टेक्स्चर हे बघा मस्त आलाय टेक्स्चर. हा हा हा. आता काय करायचं, मीठ घालायचं. येस, चवीपुरतं मीठ. आणि त्याचबरोबर आता मी ढोबळी मिरची घालते यामध्ये. आधी का नाही घातली, कारण त्याचा क्रंच जातो निघून, म्हणून आत्ता घातली. ढोबळी मिरची घालायची आणि आणखी एक फक्त 3-4 मिनिट शिजवायचं. पटकन शिजलं जातं, फार वेळ नाही लागत मिरची शिजायला. आता पुढची स्टेप म्हणजे याला मस्त खमंग खुसखुशीत तडका मारायचा, फोडणी मारायची. साजूक तुपाची फोडणी हवी. 3 चमचे साजूक तूप गरम केलंय. यामध्ये मोहरी अर्धा चमचा. मोहरी मस्त तडतडली पाहिजे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. मोहरी मस्त तडतडली आहे. आता यामध्ये हिंग, सुक्या लाल मिरच्या, 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या घालायच्या, कढीपत्ता आणि काजू. आता हे एकाच मिनिटभर परतून घेऊयात आपण सगळं. आणि मग हा तडका आपल्या भातावर मार. आणि हा मस्तपैकी खमंग आपला तडका बनवून तयार आहे. आणि आता मिक्स करूया. जबरदस्त. आणि आपला हा बिसीबेले भात बनवून तयार आहे. नक्की बनवून बघा. ताज्या मसाल्याचा खूप छान फ्लेवर उतरतो या भातामध्ये. याचा स्मेल जबरदस्त आहे. आपला तून आहे, काही नाही लागत याला. असाच खा, असाच छान लागतो. भाज्या आहे, डाळ आहे, तांदूळ आहे, 1 पॉट मील आहे. बाकी काही विचार करू नका. बनवा, खा आणि फोटो शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.